भाज्यांचे दर आता पुन्हा परत वाढलेले आहेत. पावसामुळे भाज्यांची आवक कमी झाली आणि त्यामुळे हे दर वाढलेले आहेत. किरकोळ बाजारातील भाज्यांचे दर हे 20 ते 30 रुपयांनी आता वधारलेले आहेत. किरकोळ बाजारात वाटाणा 150 रुपये किलो झालाय. राज्यभर झालेल्या पावसामुळे मुंबई ठाण्यात बाजारात भाज्यांची होणारी आवक कमी झाली आहे आणि त्यामुळे किरकोळ बाजारातील भाज्यांचे दर आता किलो मागे 20 ते 30 रुपयांनी वाढलेत. वाटाण्याचे दर हे घाऊक बाजारातच 120 रुपये किलोंवर गेलेत, त्यामुळे किरकोळ बाजारात सुद्धा 150 रुपये किलोनं आता वाटाणा विकला जातो. गेल्या आठवड्यात 40 ते 50 रुपये प्रति किलोने मिळणाऱ्या फळभाज्या या 60 ते 70 ते 80 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलेल्या आहेत. येत्या काळात अधिक भाववाढ होण्यात असल्याची शक्यता सुद्धा व्यापाऱ्यांनी वर्तवलेली आहे. आई भवानीचा गजर म्हणजे गरोदर महिलांनीही लस घ्यायला हरकत नसल्यानं केंद्रानं आता म्हटलेलं आहे. आरोग्य मंत्रालयानं याबाबतच्या गाईडलाईन्स जारी केलेल्या आहेत. सामान्य माणसांप्रमाणेच गरोदर महिला सुद्धा लस घेऊ शकतात असं आरोग्य मंत्रालयानं म्हटलंय. गरोदर महिलेला कोरोना झाला तरी त्यापैकी 90% महिलांना रुग्णालयात दाखल होण्याची गरज भासत नाही असंही निरीक्षण यावेळी नोंदवण्यात आलंय. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासानुसार ॲस्ट्राझेनकाच्या 2 डोसमधलं अंतर हे 10 महिन्यांचं ठेवलं तरी ते जास्त फायदेशीर ठरणार आहे. ॲस्ट्राझेनकाच्या 3rd बूस्टर डोसनं इम्युनिटी चांगल्या प्रमाणात वाढते. 2 डोसमधलं अंतर 6 महिन्यांचं ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं असंही ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासातून समोर आलं. कोरोना विषाणू वटवाघळूतून निर्माण झाला की वुहानच्या प्रयोगशाळेतून यावर वाद सुरू असतानाच अमेरिकेनं एक धक्कादायक संशोधन समोर आणलंय. वुहानमध्ये सुरुवातीला आढळलेल्या कोरोना रुग्णांचा डेटा आता इंटरनेटवरून गायब झाल्याचं समोर आलंय. आधी डेटा इंटरनेटवरून काढता येत होता, मात्र आता तो डिलीट करण्यात आल्याचं विषाणूतज्ज्ञ जेसी ब्लूम यांनी सांगितलंय. सर्व राज्यांनी 31 जुलैपर्यंत 12वीचा निकाल जाहीर करावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले असले तरी सुद्धा राज्य मंडळाला मात्र अवघ्या महिन्याभरात हे शक्य होईल का असा प्रश्न निर्माण झालाय. 12वीच्या मूल्यांकनाचा आराखडा मंडळानं अजूनही जाहीर केलेला नाही, त्यामुळे 14 लाख विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झालाय. 12वीचे अंतर्गत गुण ग्राह्य धरायचे झाले तरी सुद्धा अनेक कनिष्ठ महाविद्यालयांना विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यावी लागणार आहे. शिक्षक हे विद्यार्थ्यांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचू न शकल्यामुळे विद्यार्थ्यांना विषयनिहाय क्षमता संपादित होण्यामध्ये अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. मागील इयत्तेच्या अभ्यासक्रमाची उजळणी व्हावी यासाठी सेतू अभ्यासक्रम तयार केल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी दिली. 45 दिवसात हा अभ्यासक्रम राबवण्यात सुद्धा येणार आहे. सह्याद्रीची उंची म्हणजे